प्रकाश गजभिये प्रामुख्याने उपस्थित होते। सोबतच जेकेआरयूचे राष्ट्रीय अध्यक्ष अनंत उके आणि राष्ट्रीय महासचिव दीपक कालिकन देखील विशेष अतिथीच्या रूपात उपस्थित होते। देशाला प्रगती पथावर घेऊन जाण्यासाठी रेल्वेचा मोठा वाटा असून त्यासाठी रेल्वेचे मजदूर आणि कर्मचारी प्राणपणाला लावून काम करत आहेत। अशा प्रकारचे मत यावेळी आमदार प्रकाश गजभियेसह मंचावर स्थापन न झालेले अतिथींनी व्यक्त केले। अनेक मान्यवरांनी या ठिकाणी आपल्या समस्यांना वाचा फोडली आणि मी सुद्धा एक या युनियनचा सल्लागार म्हणून यांच्या पाठीशी उभा आहे आणि कुठल्याही कर्मचाऱ्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या मागण्या शेवट त्याचा होतपर्यंत त्याला न्याय मिळेपर्यंत आम्ही त्या मागण्या DRM कडे लावून धरतो आहे आणि ते कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देतो आहे। हे छोटंसं जे रोपटं आहे 3 वर्ष झालं JRKU नावाची युनियन प्रस्थापित युनियनच्या विरोधात नाही परंतु त्यांच्यापेक्षा सरस काम करून कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळून देत राहील हे या ठिकाणी प्रामुख्याने सांगू इच्छितो। म्हणजे नागपूरपासून मुंबईपर्यंत इकडे बल्लारच्या कुठलाही भाग असो जे माझे कर्मचारी रात्रंदिवस जीवाची पर्वा न काम करता रेल्वे ट्रॅकवर काम करतायत त्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे कारण की एकदा जीव गेला दुसऱ्यांदा येत नाही परंतु तो ॲक्सिडेंट होतो किंवा कुठलाही रात्रंदिवस अर्ध्या रात्री बेरात्री तो ट्रॅकवर उभा असतो त्यांना न्याय मिळून देणं हे खूप पुण्याचं काम आहे। ज्यांचे पालक मरण पावले त्यांना नोकरीवर घेणं सेवेत घेणं कॉम्पेन्शेट ग्राउंडवर ते सुद्धा अनेक प्रश्न प्रलंबित आहे त्या प्रश्नांना वाचा। अनेक त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना त्यांना क्वार्टर्स मिळत नाही त्यांचं बोनस मिळत नाही त्यांना पगार वेळेवर होत नाही किंवा त्यांचे प्रमोशन्स होत नाही अनेक अशा समस्या असतात त्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं एकच व्यासपीठ म्हणजे JRKU जनराष्ट्रीय रेल्वे कर्मचारी युनियन त्याच्याशिवाय दुसरी युनियन नाही। रेल्वेच्या कर्मचाऱ्यांकरता एक विश्वास पात्र व्यासपीठ म्हणजे JRKU आहे त्याच्या पाठीशी आम्ही सतत आहोत आणि प्रत्येक मुद्दे आम्ही JRKU च्या माध्यमातून आपल्या कामगारांचे सोडवल्यामुळे आज आपल्याला लोकांकडे पावती बुक घेऊन जावं लागत नाही की लोकांना सांगावं लागत नाही की तुम्ही आमच्याकडे या। आज लोकांचा मुंबई पुण्यामध्ये आता सोलापूरमध्ये पण काही लोक यायला लागलेले आहेत भाऊ तर तो आमचा विजय आहे आपल्या युनियनचा विजय आहे आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांची मेहनत आहे त्याबरोबर आमच्या गजभिये साहेबांची साथ आहे। जर अशीच साथ आपल्या सगळ्या लोकांची पदाधिकाऱ्यांची जर राहिली तर मला वाटतं येणारं इलेक्शनसुद्धा आपल्याला जड अजिबात जाणार नाही आपण त्याच्यामध्ये चांगले चांगले मतं मिळवून विजयीसुद्धा होऊ शकतो जर जर आपण प्रेमाने म्हणजे सगळ्यांनी मिळून जर युनियनला सपोर्ट केला सर्व कामगारांनी जसं नागपूर ECC बँकेत झालं तसं इथे जर झालं तर हा आपला मोठा विजय असेल। एवढंच बोलून मी थांबतो। जय भीम जय भारत। JRKU च्या निर्मितीचं एक जे मुख्य उद्दिष्ट होतं की आपल्या कर्मचाऱ्यांवर रेल्वे कर्मचाऱ्यांवर इतर अनेक प्रकारचे अनेक विभागाकडून प्रशासनाकडून किंवा अधिकाऱ्यांकडून जे अन्याय होतात त्या अन्यायाला कुठल्याही एका युनियनमार्फत पूर्णपणे न्याय दिला जाऊ शकत नाही आणि त्याचेच काही शिकार किंवा त्याचेच काही भुक्तभोगी आमच्या युनियनमध्ये किंवा इतर ठिकाणी जे कार्यरत राहतात ते न्यायापासून वंचित राहतात त्यांना काही समस्यांना तोंड देता देता ते थकून जातात शेवटी निराश होतात। त्या निराशावादातून बाहेर काढण्यासाठी आणि त्यांना स्ट्रॉंगपणे अन्यायाविरुद्ध लढण्याची एक त्यांच्यामध्ये जिद्द निर्माण होण्यासाठी आम्ही सतत कार्यरत आहोत आणि माननीय भाऊंच्या प्रकाशभाऊ गजभिये यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार त्यांच्या नेतृत्वात आणि सल्ल्यांमध्ये आम्ही दिवसेंदिवस प्रत्येक छोट्यातल्या छोट्या कर्मचाऱ्यांपासून मोठ्या मोठ्या समस्यांपर्यंत राष्ट्रीय लेवलच्या समस्यांपर्यंत आज NPSचा मुद्दा असो
रेलवे कर्मचाऱ्यांचं झालेलं तिथे नुकसान असो भविष्य निर्वाह निधी त्यांना मिळत नाही एवढा चांगला प्रगतीचा मार्ग त्या एवढी 60 वर्षाची सेवा केल्यानंतर सुद्धा तो मनुष्य आपल्या उर्वरित जीवनाचं व्यवस्थितपणे संगोपन करायला सक्षम नाही आहे ही आमच्या दृष्टीनं अधोगतीची देशाची प्रगती नाही म्हणार आम्ही याला अधोगती म्हणू ज्या माणसाच्या ज्या सेवेनंतर जर समजा त्याला त्याचा ते मोबदला मिळत नसेल तर ही आमच्या दृष्टीनं अधोगतीची बाब आहे याला प्रगती म्हणताच येणार नाही ही आमची भूमिका आहे स्पष्ट आणि प्रत्येक अन्यायाविरुद्ध आम्ही कर्मचाऱ्यांच्या पाठीशी तो छोट्या लेवलचा असो किंवा राष्ट्रीय लेवलची समस्या असो किंवा डिव्हिजनल लेवलची असो त्या सगळ्या बाबींवर झोन लेवलची सुद्धा असेल तर तिथे आम्हाला जर जशी त्या समस्येची माहिती घडेल त्या माहितीनुसार किंवा त्या समस्या अनुसार त्याचा पाठपुरावा करण्यात येईल आणि त्याला शेवटपर्यंत भाऊंच्या मार्गदर्शनामध्ये आणि आमच्या पूर्ण JRKU टीमच्या मार्फत आम्ही त्याला न्याय मिळवून देऊ आणि त्यासाठी आमचा शेवट पूर्ण लढा राहील अशी मी आजच्या ठिकाणी ग्वाही देतो आणि त्यामुळे मला वाटतं की संविधानिक नियम हे सबूत राहतील ही आमची घोर आशा आहे आणि ही आशा आम्ही पूर्वतास नेऊ त्याबद्दल आम्ही आशावादी आहोत आणि आमचा ठाम निर्णय आहे संविधान तोडण्याचा अधिकार इथे कुणालाही नाही त्यामुळे हे संविधान हे पूर्ण देशातल्या जनतेचं आहे त्या अनुषंगानं प्रशासनानं आणि सरकारनंसुद्धा आपली भूमिका बजावली पाहिजे त्याच्या विरोधात जाऊन त्याच्या नियमाच्या विरुद्ध नियम बनवून संविधानाला छेद देणं हे देशविघातक होईल त्याच्यामुळं आम्ही त्याच्या विरुद्ध जो जे पद्धतीनं आमचा लढा उभा राहील त्या पद्धतीनं आम्ही लढा उभा करू आणि संविधानिक मार्गानं आमचं पूर्णपणे संगोपन करून त्याचा पूर्ण लढा आम्ही उभा करू आज या निमित्तानं मी इथे ग्वाही देतो आणि येणाऱ्या दिवाळीबद्दल आणि नवीन वर्षाबद्दल मी सर्व रेल्वे कर्मचारी भाऊ बंधूंना आणि पूर्ण राष्ट्राच्या देशाच्या कर्मचाऱ्यांना आज या ठिकाणी नवीन भरती नसल्यामुळे त्यांच्यावर कामाचा बोजा वाढत आहे तो बोजा हलका करण्यासाठीही आम्ही पुढे चालून आंदोलन रेटू आणि प्रशासन आणि सरकारपर्यंत नवीन भरतीसाठी आम्ही आमची मागणी रेटून धरू ही सुद्धा ग्वाही देतो आणि बऱ्याचशा ठिकाणी आम्हाला NDA मिळत नाही काही लोकांना तिथे रात्र ड्युटी करतात रात्री ड्युटी करूनसुद्धा त्यांना नाईट अलाउन्स मिळत नाही हाही एक संविधानाच्या नियमाचा किंवा कायद्याचा उल्लंघन आहे त्याचे नॅचरल लॉज जे आहेत जे मूलभूत अधिकार आहेत त्याच्या विरुद्धचा हा निर्णय आहे त्याच्याविरुद्ध आमची ही एक ठाम भूमिका आहे लढा राहील त्यानंतर आज आम्हाला DA जे झालेलं आहे DA आमचा पूर्णपणे फ्रीज करण्यात आलेला आहे तर कोरोनाच्या नावाखाली तर माझं असं प्रशासनाकडे आणि सरकारकडे किंवा रेल मिनिस्टरकडे आमचं असं मागणी राहील की हे लवकरात लवकर DA आम्हाला रिलीज करून द्यावा आणि इतर अजून समस्या ज्या आहेत छोट्या मोठ्या त्या सर्वांवर आमचं मॉनिटरिंग राहील आणि आम्ही वेळोवेळी प्रशासनाशी रेल्वे मंत्रालयाशी सुद्धा आम्ही भेट द्यायला जाऊ त्यांच्यासमोर आमचं गऱ्हाणं मांडू आणि त्यांना आम्ही पूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न करू एवढं बोलून मी आपले 2 शब्द संपवतो आणि जनराष्ट्रीय रेल्वे कर्मचारी युनियनची 3रा अधिवेशन हा इथं अतिशय उत्सवाने साजरा होत आहे आज या ठिकाणी या नागपूरचे आमदार आदरणीय गजबेसाहेब यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम अतिशय उत्साहाने संपन्न पार पडला आज माझी जनराष्ट्रीय रेल्वे कर्मचारी युनियनचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय मोहनजी उके साहेब तसेच महासचिव दीपकजी कलिंगन आमचे प्रेमानंद जगताप साहेब त्याच्यानंतर आमचे मनीष रुपेश लोखंडे शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत आज माझी मुंबई डिव्हिजनच्या अध्यक्षपदी नेमणूक केली मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो गेले अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये मी काम करत असताना गोरगरिबांचे प्रश्न कामगारांचे प्रश्न आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी सतत प्रयत्न करत आलो असून आणि माझ्या अतिशय प्रामाणिकपणे कामाची दखल घेऊन राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय मोहनजी उके साहेबांनी माझं जे विश्वास दाखवलं मी तो अनंतजी उके साहेब यांनी माझं जे विश्वास दाखवलं त्यांचा मी सार्थ करेल आणि कामगारांना न्याय देण्याचा मी सातत्य प्रयत्न करील कॅमेरामॅन प्रवीण सह सनी गुंगाडे शंकरनाथ न्यूज नागपूर